नमस्कार. आज मी तुम्हाला राधाकृष्णाच्या मैत्रीची कथा सांगणार आहे. प्राचीन काळी वृंदावनात श्रीकृष्ण आणि राधा यांची मैत्री अगदी निरागस आणि प्रेमळ होती. राधाकृष्णाची बालमैत्री सगळ्यांमध्ये प्रसिद्ध होती. दोघंही एकत्र गाय चरायला जायचे, फुले वेचायचे, झाडांखाली खेळायचे आणि बासरीच्या सुरात हरवून जायचे. राधा नेहमी कृष्णाच्या प्रेमात हरवून जायची, पण तिचं प्रेम हे अगदी भक्तिपूर्ण होतं. कृष्ण देखील तिची प्रामाणिकता, समजूतदारपणा आणि निस्वार्थ प्रेमामुळे तिचा खूप सन्मान करायचे. जरी ते विवाहबद्ध झाले नाही, तरी त्यांची मैत्री आणि भक्तीचे नाते अमर राहिले. आजही राधाकृष्णाचं नातं हे शुद्ध प्रेम आणि आत्मिक मैत्रीचं प्रतीक मानलं जातं. या कथेतून आपल्याला हा संदेश मिळतो की खरी मैत्री ही आत्म्याशी जोडलेली असते. थँक यू.